कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण आता चाललेलो आहोत ते जालं पालवण्यासाठी आपल्या काकांच्या सोबत. चला आता जाताना दाखवतो काय भेटल ते दाखवतोय. चला आता जाऊ. मित्रांनो, आलून जालं पालवाला जस्ट जागेवर आता पोचलेलो आम्ही. बघू शकता, जाल उचलायला चाललेलो. आता संध्याकाळचं वाजले ते म्हणजे 6. चला आता जाऊ. सनसेट बघू शकतात. बघू शकता मित्रांनो, पावरी टाकलेली जाल बघण्यासाठी. जाल लागलेला आहे. बघू शकता मित्रांनो, जाल आपलं वरती आलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, आता जस्ट धुमा लागलेला आहे ताजा ताजा. मित्रांनो बघू शकता, पदरावच बोनी का किती मोठा आहे बघा मित्रांनो. लाय बघा पंचागारू बघा मित्रांनो, किती मोठा आहे बघा. आरामात 2 किलो असेल. मित्रांनो किती मोठा आहे. जाल पालवत आहे. एक तर आलेला आहे बघू शकतात. आणि एक गोधीर आलेला आहे, नंतर दाखवतो. बघा मित्रांनो, एक रोल आहे. ती मोठा आहे. आज आपली मित्रांनो मस्त व्हिडिओ होणार आहे. एक नंबर बघू शकता. एकरू बघा मित्रांनो, आधी पण गोधीराला आता एकरू आलेला आहे. शेवटला दाखवतो काय काय भेटलंय ते. पालवण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, तर चाललो तर आम्ही घरी जालं पालून.